तर मित्रांनो, मी मॅडे इंदळकर आमच्या कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर सगळ्यांना पहिल्यांदा गुड मॉर्निंग. सकाळीच आणि गुड मॉर्निंग झाल्यानंतर सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या भारत देशाक स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाली. तर त्यानंतर आपल्या संपूर्ण देशात प्रत्येक गावात प्रत्येक शहरात आपला ध्वज वाटप झाला. त्यानंतर सगळीकडे डेकोरेशन असताना तर आपल्या कणकवलीत काय डेकोरेशन केलेलं, आपल्या बाजारपेठेत आपल्या नाक्यावरती खाली हायवे काय डेकोरेशन केलेलं, त्या डेकोरेशनची फक्त मी व्हिडिओ करतलो आहे. ही व्हिडिओ म्हणजे फक्त काय आपल्याक फक्त दाखवता असा मागा की कसा कणकवली असा आपला आता सध्याच्या परिस्थितीत. तर मी आता बाळाक सांगले म्हणजे प्रज्वलला सांगले बाईक घेऊन ये. तर तो बाईक घेऊन येल्यानंतर मग आम्ही आता जाऊ आणि खाली मग कसा कोणी काय डेकोरेशन केलं नाही त्या मग तुमका मी दाखवतो प्रयत्न करीन. तर मग आता बाळ होईल्यानंतर आपण जाऊ. मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए 100 दर्द सहे. महफूज रहे तेरी आन सदा चाहे जान मेरी ये रहे ना रहे. मेरी ज़मीं महबूब मेरी नस नस में तेरा इश्क बहे. फीका ना पड़े कभी रंग तेरा जिस्मों से निकल के खून कहे. तेरी नदियों में बह जावा तेरे खेतों में लहरावा इतनी सी है दिल की आरज़ू. कॅचअप झालं. हां
काय घेऊ गेलं अरे गाडी रुपया गाडीवर कामा कसा त्याचं नाव रुपेश अजूलकर खंय झालं नांदगाव छोट्या छोट्या घे छोटू छोटू छोट्या कडे जाऊ लकडनं जाऊया अच्छा चल हा सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा सारे जहां से अच्छा जीएसके म्हणजे इथे वाडीतले बेस्ट क्रिकेटर म्हणून
त्या काय गेलेलं का हय असोच लॉक करू तर मित्रांनो जर तुमका ही व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असलास तर आमचा कोकण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशन करून टाका म्हणजे मी तुमका व्हिडिओ टाकले की तुमका नोटिफिकेशन येतील तुम्ही माझे व्हिडिओ बघतला. तर आत्तासाठी टाटा आणि बाय बाय. मी भेटते तुमका डायरेक्ट पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.